हॅलो, वेलकम टू माय चॅनल स्टडी बेस्ड. तर आज आपण संस्कृत या विषयाचा प्रिलिमिनरी एक्झाम पेपर पाहणार आहे. तर ऑलरेडी सर्व विषयाचे पेपर अपलोड केलेले आहेत. आत्तापर्यंत तुम्ही पाहिले नसेल तर पाहू शकता. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण संस्कृत संपूर्ण जो आहे आपला त्याचा प्रिलिमिनरी एक्झामिनेशन पाहणार आहोत. त्यामधला हा जो पेपर पॅटर्न आहे हा सेम पेपर पॅटर्न तुम्हाला बोर्ड पेपर एक्झाममध्ये असणार आहे. हा पेपर तुमच्या शाळेमध्ये असेलच असं नाही आहे. हा पेपर तुमच्या बोर्ड एक्झामसाठी प्रॅक्टिस म्हणून दिलेला आहे. तर आता व्हिडिओ स्टार्ट करूया.